नियम न पाळणाऱ्यांवर बुलडोझर कारवाई आवश्यक असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी हे निरीक्षण नोंदवलं. सोमनाथमधील मशिदी बेकायदेशीर पद्धतीनं पाडल्याचा याचिकेतून आरोप करण्यात आला होता. बुलडोझर कारवाई विरोधात दाखल करण्यात आलेल्या अवमान याचिकांवर थेट सुनावणी घेण्यास खंडपीठानं नकार दिला आहे. जेव्हा कायद्याचं राज्य पायदळी तुडवलं जातं तेव्हा बुलडोझरची कारवाई आवश्यकच असते असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. सोमनाथमधील मशिदी बेकायदेशीर पद्धतीनं पाडल्याची याचिका होती. अवमान याचिकांवर थेट सुनावणी घेण्यास खंडपीठानं नकार दिला आहे. याचिकाकर्त्यांना हायकोर्टात दाद मागण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.